तर आपल्यासोबत नॅशनल न्यूज एडिटर प्रसन्न जोशी सर सध्या आपल्यासोबत आहेत. प्रसन्न सर, बिहारच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी सध्या ही म्हणावी लागेल, नितीश कुमार यांनी आता मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलाय. ही तर अपेक्षित होतीच, गेल्या आठवडाभरापासून या सगळ्या घडामोडी चालू होत्या, हे तर आपण बघतोच आहोत. आणि त्यांनी तो राजीनामा दिलेला आहे आणि आता जे समोर येते त्यानुसार जी सिम्पल मेजॉरिटी ती भाजप आणि अर्थातच जनता दल युनायटेड यांच्या निमित्तानं ती 100 जो बहुमताचा आकडा आहे तो गाठला जाणार आहे. पण या निमित्तानं दिसून येते की ह्या सगळ्या गोष्टी, इंडिया आघाडीचं भवितव्य काय हा पुढचा मुद्दा असणार आहे. नितीश कुमार यादव यांनी मुळातच त्यांची जी उरली सुरली विश्वासार्हता होती पहिल्या भाजप बरोबर गेल्यानंतर, त्यांनी तसे त्याच्यापूर्वी गेलेले आहेत, ती तर गमावलीच त्यांनी. आता परत एकदा हा घरोबा करून नितीश कुमार नेमके आहेत तरी कोण याच्यावरती एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहणार आहे. एक दुसरी गोष्ट, आता इंडिया आघाडीचं काय करायचं? ममता बॅनर्जी म्हणतात एकला चालो रे, आम आदमी पार्टी म्हटलेले की आम्ही एकट्याने स्वबळावर लढू शकतो. नितीश कुमार आता त्यांच्यात गेलेले आहेत, मग उरले कोण हा प्रश्न कायम राहणार आणि तो मोठा आता पुढचा राजकारणाचा भाग असेल. हो हो, नक्कीच सर, धन्यवाद दिलेला या सविस्तर माहितीसाठी.